सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कोल्हापुरात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधातील आंदोलन चिघळलं असून बिंदू चौकात पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठी झटापट झाल्याची माहिती समोर आली आहे। शिवाजी कोण होता पुस्तकाचं प्रकाशन प्रशांत आंबी यांना दिलेल्या धमकी प्रकरणी आणि वक्तव्यावरून आमदार संजय गायकवाड यांचा कोल्हापुरात तीव्र निषेध करण्यात आला। आपण सर्व गेले 4 दिवस महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे पाहतात, महाराष्ट्र जनता पाहते। एका 30 वर्षाच्या निष्पाप युवकावरती त्याला धमक्या देणारे संजय गायकवाड, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे संजय गायकवाड, गोविंद पानसरे यांचा अपमान करणारे आणि शिवाजी कोण होता या चांगल्या पुस्तकाची बदनामी करणारे संजय गायकवाड यांच्यावरती गेले 4 दिवस झालं पोलीस जे आहेत हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या दबावापोटी कॉग्निझेबल गुन्हा दाखल करत नाहीत। म्हणून आम्ही परवा दिवशी SP निवेदन दिलं, त्यांना 24 तासाची मुदत दिली की तुम्ही कॉग्निझेबल ऑफेन्स करा। जर फेसबुक वरती छोटीशी पोस्ट टाकून मोदींच्या बद्दल टाकली, फडणवीस बद्दल टाकली तर लहान मुलींना देखील इथं अटक होते, कार्यकर्त्यांना अटक होते। तर अशा वेळी 6 मिनिटं तब्बल 38 शिव्या देणारा हा संजय गायकवाड कोण लागून गेला आहे हे सरळ सरळ दिसतंय की तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो। एकानं म्हणायचं चुकीचं आहे फडणवीसनी आणि एकनाथ शिंदेनी, आणि संजय गायकवाड त्याच्या कार्यकर्त्यांनी चालू ठेवायचा दुग्धाभिषेक करायचा। अरे दुग्धाभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा करतात। संजय गायकवाड हा नालायक, हा गुंड, ओम टाकलेला अशा पद्धतीचा हा किडा, याला तुम्ही दुग्धाभिषेक घालताय आणि याच्याबद्दल कुणाच्या वतीने करतात ते शिवसेनेच्या वतीने करतात। आणि याला आम्ही विरोध करण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आज देवेंद्र फडणवीस हे पोलिसांच्या दबाव आहेत, म्हणून त्यांचा आम्ही आज या ठिकाणी पुतळा दहन करायचं हे लोकशाही मार्गाने दिला अधिकार आहे हे आम्ही आज बजावत होतो। पण काल रात्रीपासून, काल दुपारपासून पोलिसांचे दबाव सुरू आहेत। पोलीस आम्हाला सांगतात आमच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे। पोलिसांना आम्हाला हे विचारायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्रात अपमान झालेला चालतो का? आया बहिणींचा नारी शक्ती वंदन बिल आणतायत, आया बहिणींचा अपमान झालेला चालतो, फक्त देवाभाऊचा आणि एकनाथ शिंदेचा अपमान झालेला चालत नाहीये। पोलिसांची खरी जबाबदारी, पोलिस आमचे करदाते, आमच्या पैशातून पोलिसांचा पगार भागतोय। पोलीस हे आमचे नोकर आहेत, देवेंद्र फडणवीस नाही आहेत। आणि कार्यकर्ते ज्या तुम्ही बघता सगळे तरुण कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, हे आज पुतळा जाण्याचा प्रयत्न करत असताना कशा रीतीने या ठिकाणी बळजबरी करतायत आणि पुतळा काढून ह्याचा प्रयत्न सुरू आहे। अजून देखील आम्हाला म्हणायचं आहे की देवाभाऊलाच फक्त मान सन्मान आहे का? शिवाजी महाराजांना मान सन्मान नाहीये का? अजून देखील वेळ गेलेली नाहीये। आम्ही उद्या बुलढाण्यामध्ये हजारोंच्या संख्येनं संजय गायकवाडला विचारण्यासाठी त्याच्या घरामध्ये तो म्हणतो घर में घुस के मारेंगे। खऱ्या अर्थाने आम्ही शिकवणार आहे घर में घुस के कसे मारतात हे पुस्तक घेऊन शिवाजी कोणाला जाणार आहे आणि त्याला जाब विचारणार आहे। देवेंद्र फडणवीस रोक सको तो रोक लो। देवेंद्र फडणवीस आव्हान देतो आम्ही की तुम्ही आम्हाला अडवून दाखवाच। यावेळी गोविंद पानसरे आणि शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या सच्च्या कार्यकर्त्याशी तुम्ही पंगा घेतलेला आहे। तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलं। आज आम्ही गृहमंत्र्यांचा पुतळा जाळणार होतो, पण त्या पुतळ्याची पोलिसांना एवढी काळजी आहे की जो पुतळा ज्या जिवंत माणसाने आणला त्यांचा जीव जरी गेला तरी चालतंय, अशा पद्धतीनं पोलीस ढकलत होते। तुम्हाला मागं जो बुरुज दिसतोय तिथं पण काही लोकांना ते ढकलत होते। कुणाचं डोकं जर त्या बुरुजावर आदळलं असतं आणि ते डोकं फोडून कुणाचा असता तर कोण जबाबदार? म्हणजे शिवाजी महाराजांपेक्षा, पानसरेंपेक्षा, ह्या महाराष्ट्रातल्या महिलांपेक्षा देवाभाऊंचा फक्त पुतळा यांना महत्वाचा आहे। म्हणजे त्या पुतळ्याची सुरक्षितता यांना जास्त महत्वाची आहे। यांना आमच्यासारखी जिवंत माणसं महत्वाची नाहीत, शिवाजी महाराज महत्वाची नाहीत। आणि या गोष्टीचा मी आज निषेध करतो, या पोलिसांचा निषेध करतो। एवढंच तुम्हाला जर ते तुमची ताकद, तुमचं धैर्य दाखवायचं असेल तर त्या आमदार संजय गायकवाडला अटक करा, त्याच्यावर दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे दाखल करा आणि त्याला इथं कोल्हापुरात ओढून आणा। काय तुमचा जोर आमच्यासारख्या गोरगरीब चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर दाखवू नका, नाहीतर एक दिवस जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही। पण आंदोलनकर्त्यांच्या 4 पट पोलीस यंत्रणा, पोलिसांची माणसं इथं जमा झालेली दिसत आहेत। जेव्हा पुतळा जाळायचा प्रयत्न आंदोलनकर्ते करत होते तेव्हा आपण बघितलं की त्यांनी संपूर्ण बळाचा वापर केला। 4 जणांनी केवळ पुतळा आणला होता आणि 40 जणांनी त्याला एकत्र केलं।
त्यांचं काय झालं असतं चुकून बळाचा वापर करताना, एखाद्याचं डोकं फुटलं असतं, एखाद्याला अपघात झाला असता, पण त्याची त्यांना चिंता नाही. तर जे पुतळे आणलेले आहेत त्या पुतळ्याचं रक्षण करणं आपली जबाबदारी आहे. अशा अनुषंगानं पोलीस इथे यंत्रणा काम करताना दिसतीये. 22 तारखेपासून सातत्यानं आम्ही असं म्हणतोय की तुमच्याजवळ जे बळ आहे, तुमचं जे ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्यानुसार तुम्हाला जर काम करायचं असेल तर आमदार संजय गायकवाडांना अटक करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. पण ते करताना मात्र दिसत नाहीयेत. आंदोलनकर्त्यांवर मात्र बळाचा वापर करताना दिसत आहेत. कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या संदर्भात त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्याच्यातून किमान अशी शंका येते की त्यांच्यामध्ये यांचा हात असावा का, या अनुषंगानं तपास करण्याची गरज आहे. पण तोही तपास यंत्रणा करत नाही. आपल्या यंत्रणेचा सगळा वापर केवळ आंदोलनकर्त्यांना दबाव टाकण्यासाठी, त्यांचं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी जे जे म्हणून करता येणं शक्य आहे ते पोलीस यंत्रणा करताना दिसतेय. म्हणून कोल्हापुरातल्या सर्व पोलीस यंत्रणेचा मी निषेध करते. आणि हे शासन, जे शासन शिवाजी महाराजांचा अपमान सहन करते, नारी शक्ती वंदनाची बात करते, पण नारींचा जो अपमान झालेला आहे, प्रत्येक स्त्रीचा जो अपमान झालाय तो अपमान हे सरकार सहन करते. पण अपमान करणारा जो आमदार संजय गायकवाड आहे तो केवळ सत्ताधारी आमदार आहे, म्हणून त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध.